New look loading. Bing, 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 dong. New look loading. हॅलो, माझं नाव सौरभ डोंगरे आहे. मी काटोल इथला रहिवासी आहे. हेअर रिग्रोसाठी पूर्णच जे घरेलू नुस्खे आहे ते करून बघितले, त्यात मला काही पण रिझल्ट मिळाला नाही. कॉन्फिडन्स कमी होत गेला, लोक मजाक उडवायची, त्याच्यामुळे अजून कॉन्फिडन्स लो होत गेला. कोणत्याच फंक्शनमध्ये मी जात नव्हतो, कारण की कॉन्फिडन्स नसल्यामुळे कुठेच जायची इच्छा होत नव्हती माझी. पण आता हेअर रिग्रो झाल्यामुळे, लुक चेंज झाल्यामुळे लोक म्हणजे अट्रॅक्टिव्ह थोडा वाटायला लागलं लोकांना. लोकांकडून मला म्हणजे कॉम्प्लिमेंट मिळायला लागल्या. ज्यांना कोणाला कॉन्फिडन्स नसेल, ज्यांना कोणाला हेअर ट्रान्सप्लांट करायचं असेल, तुम्ही न्यू रूट्समध्ये येऊन डॉक्टरांशी कन्सल्ट करून तुम्ही हेअर ट्रान्सप्लांट करू शकता. थँक्यू सो मच.